नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर इथे बघा, आम्ही काहीतरी इकडे कपडे ऑर्डर केले आहेत. ते ऑनलाईन ऑर्डर केले आहे. तुम्ही तसे त्यांच्या आउटलेटमधून पण करू शकता. पण कुठून ऑर्डर केले? तर हे आम्ही अमेझिंग फॅक्टरी हे नाव आहे कंपनीचं, त्यांच्यामधून ऑर्डर केलेले आहेत. तर सर्व त्यांची कपड्यांची माहिती जे आम्ही ऑर्डर केलेली आहे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ॲड्रेस किंवा त्यांची जी ऑनलाईन कसं परचेस करू शकता सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आम्ही मम्मीच्या हातात आहे एक, काजलच्या हातात आहे एक, आणि इथे सर्व प्रोडक्ट्स आहेत. ते आम्ही काय काय ऑर्डर केले तुम्हाला एक एक करून आम्ही दाखवणार आहे. इथे बघा, आपला सर्वात पहिला प्रोडक्ट आहे लेंगा. वा वा वा. गोल्डन प्लास्टिक फॉईल असतात ना, त्यामधून हे वर्क केलेलं आहे. ओके. आणि हा ब्ल्यू कलर मध्ये आणि नेट आहे पूर्ण. पूर्ण आतमध्ये सुद्धा नेट आहे का त्याच्या? हे वरून नेट आहे आणि आत असं सिल्कचा कपडा आहे. हे बघा, आणि ह्याच्यासोबत कॅन सुद्धा दिलेलं आहे. आत ह्याच्या कॅन सुद्धा दिलंय, म्हणजे आपल्या लेंगाला नेट चांगला सपोर्ट राहतो. ओके. आणि नेटवाला कॅन आहे. आणि हातात घेतलं प्रोडक्ट कसं वाटतंय? एकदम छान आहे. छान आहे. आणि जास्त हेवी पण नाहीये, लाईट वेट आहे, कम्फर्टेबल असेल वेअर करायला. असा दिसतो. ओके. हे आहे. आणि त्याच्यासोबत काय काय दिलं मम्मी, दाखव तिकडे. त्याच्यासोबत हा ब्लाउज पीस दिलाय, तो पण सेम मिरर वर्क्स आहे. प्लॅस्टिक मिरर्स आहे ते, आणि गोल्डन थ्रेडनी ह्याचं वर्क केलेलं गेलं. हे ब्लाऊज आहे का? हा. आणि ह्याच्यासोबत हा पण नेटचा कपडा, आणि ह्याच्यासोबत अस्तर सुद्धा दिलंय आतमध्ये. ब्लाउज साठी आतमध्ये अस्तर सुद्धा दिलेलं आहे. ओके. तर हे तीन गोष्टी आहेत. आणि ब्लाउज साठी बॉर्डर लाईन करायला बीड्सचे हे दिले, काय म्हणतात, लेस ना, लेस. असं क्रीम कलरचे बीड्स आहेत प्लास्टिकचे, त्याचा लेस दिलेला आहे. ओके. हे आपण हाताला वगैरे ब्लाउजच्या शिवू शकतो. आणि ही आहे नेटची ओढणी. हे बघा, म्हणजे एवढं सर्व आहे का त्या लेंगाच्या पॅकेटमध्ये? हो. वा वा वा, एकदम छान ना. हा. आणि एकदम आणि ट्रान्सपरंट बॉर्डर आहे. सुद्धा दिली आहे. बॉर्डर पण खूप छान आहे. बॉर्डर पण एकदम हा. मस्त आहे बघा. फुल ओढणीला बॉर्डर आहे. ओके. तर इथे बघा, हा आम्ही सेकंड प्रोडक्ट ऑर्डर केलेला आहे. तर काय आहे काजल हे? हा आहे प्लाझो सेट विथ दुपट्टा. प्लाझो सेट विथ दुपट्टा. हा. आणि जॉर्जेट मटेरियल आहे. आणि हा बघा, हा टॉप आहे. अरे वा, टॉप असा आहे का हा? हो. ओके. आणि ह्याच्यात पण प्लास्टिक मिरर आहे ना, त्याचं वर्क केलेलं आहे, आणि प्लस थ्रेडिंगचं वर्क ह्याच्यामध्ये. ओके. आणि त्याच्यासोबत हे प्लाझो आहे. असं फ्रिल असेल, बॉटमला असं फ्रिल आहे, स्टार्टिंगला प्लेन आहे, आणि इलास्टिक दिलं ह्याच्यात. ओके. हे बघा. आणि यासोबत ओढणी सुद्धा आहे. सेट ऑफ 3 आहे ना हे? सेट ऑफ 3. ओढणी पण एकदम छान आहे ना. हा, ओढणी पण मस्त आहे. हे मस्त आहे. त्याला सिल्वर कलरचं थ्रेड वर्क केलंय. हे बघा, असं ओके. फ्लावरचं थ्रेड वर्क केलेलं आहे. आणि ओढणी बघूया ओढणी किती पण मोठी खूप आहे. मोठी तुम्ही आहे. जरा लांब जा बघूया. खूप ओढणी छान पण आहे ना, मोठी एकदम. छान आहे. अरे वा, एकदम मस्त. इथे बघा, आम्ही तुम्हाला 2 प्रोडक्ट दाखवले. आता इथे आम्ही तिसरा आणि चौथा प्रोडक्ट दाखवणार आहे. आणि हे सर्व आम्ही अमेझिंग फॅक्टरीमधून मागवलेलं आहे. सर्व लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन एकदा चेक करा. तर इथे बघा, आमचं थर्ड प्रोडक्ट आम्ही जे तिसरा कपडा मागवलेला आहे ते काय आहे मम्मी? साडी. वा ऑरेंज वा, कलरची साडी. साडी. आणि जर तुम्ही त्याला हात लावाल ना तर एकदम सॉफ्ट आहे. सिल्क आहे ना मटेरियल? हा, सिल्क एकदम मटेरियल. सिल्क मटेरियल आहे आणि एकदम शायनी आहे. आणि त्यासोबत एक त्याच्याबरोबर साडी नेसून झाली ना की तो पट्टा लावायचा आहे. हा हा. पट्टा दिलाय. हा, असं लाव. नवीन ट्रेंड निघाले ना आता, तर ते पट्टा असा लावायचा आहे. कमरेला लावायचा. ओके. आणि ते बांधायला सुद्धा आहे एंडला ह्याच्यातून. आणि हे ब्लाउज पीस आहे सेम कलरचं. सेम कलर मॅचिंग. मॅचिंग ब्लाउज पीस. Plain ब्लाउज blouse पीस piece आहे. प्लेन आहे. हा. साडी जरा डॉटेड आहेत. व्हाईट डिझायनर कलरचे फ्लावर्स आहेत त्यामध्ये. फ्लावरचे डिझाईन आहेत. आणि त्याला कमरेचा पट्टा आहे. हो.
तर फील हातात घेऊन कसं वाटतंय ते? एकदम मस्त वाटतंय. असं छान असं गिफ्ट देण्यासारखं आहे का कोणाला? हा, गिफ्ट देण्यासारखं आहे, स्वतःला घालण्यासाठी पण छान वाटतंय. आणि लाईट वेट आहे साडी एकदम. एकदम लाईट वेट आहे आणि जड किती नाही आणि चुरणार नाही चुरणार आधी. नाही. चुरणारी नाही आहे एकदम, हा, म्हणजे जास्त प्लेटी तुम्हाला मस्त, प्लेटी एकदम मोठी प्लेटी आहे. मस्त येणार, एकदम छान येणार. वा वा वा. मस्त एकदम आणि कलरनी शाईन मस्त वाटतं. ब्राईट कलर आहे ना, Bright color मस्त आहे. दिसतं एकदम. ओके. इथे बघा आपला नेक्स्ट प्रोडक्ट आहे प्लाझो सेट. इथे मस्त सेट. हा इथे बॉटमला ते मस्त आहे ना हे एकदम. बॉटमला हे बघा रेड कलर आणि ब्ल्यू कलर आणि गोल्डन कलर मध्ये वर्क केलेलं आणि हे थ्रेड वर्क आहे पूर्ण. ग्लिटर सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. असं खूप आणि मस्त प्लाझो आहे हा. ह्याच्या सोबतच असं म्हणजे इन शॉर्ट घागरा टाइप पण वाटतो तो. फ्लेअर्स आहेत ना ह्याला म्हणून. असं वाटतं घागर आहे ते खाली हा. घातल्यावर. आणि इलास्टिक सुद्धा दिलंय, विथ इलास्टिक आहे. आणि आणि त्यासोबत याचा आहे टॉप हा बघा, हा टॉप तर खूप सुंदर आहे. वा. फुल वर्क आहे आणि फुल थ्रेड वर्क आहे. एकदम छान वाटतंय ना. हा मस्त. हे बघा, यू असं शेप आहे ह्याचं. नेक यू आहे आणि फ्लावर्सचं पूर्ण वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये. विथ गोल्डन चमकी दिली आहे इथे पूर्ण. आणि खूप छान आहे. आणि आतून एकदम आणि आत कम्फर्टेबल अस्तर आहे. सुद्धा आहे हे अस्तर बघा. सुद्धा आहे ना. हा हे बघा, ड्रेसच्या आत असं अस्तर सुद्धा आहे, ओके. म्हणजे असं लागणार नाही आपल्याला. आणि त्यासोबत ओढणी पण दिलेली त्यासोबत आहे. ओढणी सुद्धा दिलेली आहे. नेटची ओढणी आहे इथे. हे बघा, आई पकडा देतो. आणि ओढणी सुद्धा एकदम मस्त आणि ओढणी मोठी पण आहे. खूप मस्त आहे आणि मोठी ओढणी आहे. आणि त्याचे नेट बघू शकता एकदम छान प्रकारे. नेटची चांगला नेट quality आहे, सुद्धा क्वालिटी चांगली आहे. हा. आणि जे बॉर्डर आहे ना तुम्ही बघू शकता एकदम मस्त आहे. ब्ल्यू रेड गोल्डन फ्लावर्सची बॉर्डर आहे. सर्व. आणि नेटची क्वालिटी कशी बघायची माहितीये, जर आपण असं चुरतोय ना तर अशी चुरली नाही पाहिजे. जर आपण असं हे करतोय तर हे बघा, चुरलं नाही पाहिजे. नाही चुरत आहे. हे खूप छान आहे. एकदम छान ना. हा. आणि ह्याच्यासोबत आत अस्तर सुद्धा दिलेलं आहे. जर हाताला आपल्याला फुल स्लीव्स वगैरे हवे असतील ना तर अस्तर सुद्धा यूज करू शकतो. आपला नेक्स्ट प्रोडक्ट आहे ब्लॅक कलरची साडी. वा वा वा. आणि ही ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशन मध्ये, हे बघा असं मी दाखवते आधी. हे ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशन आहे. चेक्स मध्ये स्क्वेअर्स आहेत, ब्रॉड चेक्स आहेत आणि ऑल ओव्हर गोल्डन चेक्स आहे तिला. आणि पदरला असे हे गोंडे सुद्धा दिलेले आहेत. हे बघा, असे मस्त गोंडे सुद्धा आहेत. आणि ही पण साडी एकदम लाईट वेट आहे. लाईट वेट आहे ना हा, एकदम. एकदम लाईट वेट आहे. आणि ह्याच्यासोबत ब्लाउज पीस दिलेला आहे. एकदम अबोली कलर मध्ये, एकदम वेगळाच प्रकार दिला ना. कॉन्ट्रास्ट कलर एकदम. एकदम कॉन्ट्रास्ट. हा. आणि हे बघा, ही नेकचं डिझाईन आहे. हे बघा, हे असं नेकचं डिझाईन आहे यू मध्ये. बरोबर. आणि ह्याला बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. पूर्ण ब्लाउजला ऑल ओव्हर बॉर्डर येणार. आणि हे हाताला, ही हाताची बॉर्डर आहे गोल्डन. ते गोटापती वगैरे वर्क म्हणतो ना त्यामधला प्रकार आहे गोल्डन कलर मध्ये. आणि हे स्लीव्ससाठी अजून एक पीस त्यांनी दिलाय. सपोज आपल्याला लॉंग स्लीव्स वगैरे शिवायचे असतील तर हा पीस यूज करू शकतो आपण. हात लांब करायचे हा, असतील. हात लांब करायचे असतील तर. आणि अजून एक चांगली गोष्ट काय माहितीये, ह्याचे गोंडे सुद्धा दिलेत ना. काय म्हणतात तिला, याला गोंडेच बोलतात ना. गोंडेच. हा, लटकन पण लटकन पण म्हणतात. ब्लाउज साठी लटकन सुद्धा दिलेले आहेत. असे किती आणि दिलेत खूप त्यांनी? क्यूट आहेत. Cute हे आहेत ना? 2, 3, 5 दिलेत. ओके. हा, हे बघा. अरे वा. आपला लास्ट प्रोडक्ट आहे प्लाझो सेट. हे बघा, बेबी पिंक कलर मध्ये प्लाझो सेट आहे हा.
आणि फ्लेअर पण खूप छान आहे, एकदम मस्त प्लाझो आहे. उंची खूप आहे ना त्याला, हो उंची पण खूप आहे. एकदम मस्त. आणि इलास्टिक आहे अगेन. आणि त्याच्यासोबत ही ओढणी आहे गोल्डन कलरचा लेस सोबत. हे बघा बॉर्डर आहे ना हा त्याला? बॉर्डर आहे एकदम आणि ऑल ओव्हर ओढणी बॉर्डर आहे. आणि ओढणी पण खूप मोठी आहे, सेम बेबी पिंक कलर मध्ये. आणि त्यासोबत हा बघा हा टॉप आहे वरचा, जो तुम्हाला शिवावा लागेल असा पीस आहे हा. हे बघा पीस घेतलेले ना आपण. हा. मग हा आता वरचा असा पीस मिळेल तुम्हाला असा. आणि नंतर तुम्ही तुमच्या पॅटर्न नुसार, गळ्याच्या पॅटर्न नुसार तुम्ही शिवू शकता. आणि ह्याचं हे स्लीव्स आहे, हे फुल स्लीव्स आहे. आणि हे फुल वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क आहे विथ गोल्डन कलरचा चमकी आहे बघा ह्याला बॉर्डरला. आणि मल्टी कलर आहेत पूर्ण, एकदम रंगीबिरंगी हा आहे. एकदम मल्टी कलर आहे सगळे. आणि पाठी साइड प्लेन आहे, पाठची साइड फक्त, फ्रंट पूर्ण वर्क आहे. आणि स्लीव्सला हे बघा ही बॉर्डर दिलेली आहे, खूप मस्त अशी बॉर्डर आहे ही. आपल्या हाताला इथे येईल ती बॉर्डर. आणि कम्फर्टेबल वाटतंय ते. हा एकदम लाईट वेट आहे, छान एकदम मस्त आहे. आणि ही बॉर्डर पण आहे बघा, खाली एवढी मोठी बॉर्डर दिलेली आहे. तर इथे बघा सर्व अमेझिंग फॅक्टरीमधून मागवलेले प्रोडक्ट्स आम्ही तुम्हाला दाखवले. आम्हाला प्रोडक्ट्स आवडले म्हणून आम्ही तिकडून मागवले. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जे आपण होलसेलमध्ये घेतो ना, होलसेलमध्ये कसं लॉटमध्ये घ्यावं लागतं आणि ते लोक एक एक असे प्रोडक्ट देत नाही. पण अमेझिंग फॅक्टरीमध्ये होलसेल रेटमध्ये तुम्हाला सिंगल पीस सुद्धा अवेलेबल केला जातो. ते तुम्हाला डिलिव्हरीही दिली जाते. ते तुम्ही ऑनलाईनही मागू शकता. आणि त्यांचे जे आउटलेट्स आहेत जगभरात कुठे कुठे आहे ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. तुम्ही आउटलेटमध्ये जाऊन सुद्धा एक बोलतात ना, एक लेंगा, एक प्लाझो सेट, एक ड्रेस, एक साडी सुद्धा परचेस करू शकतात. असे होलसेलवाले अलाव नाही करत, पण अमेझिंग फॅक्टरीने आपल्याला अलाव केलेले आहेत. तर प्रोडक्ट्स आम्ही तुम्हाला एक सॅम्पल म्हणून सर्व वेगवेगळे प्रोडक्ट्स दाखवले. आम्हाला तर प्रोडक्ट्स आवडले. सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जाऊन एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती माहिती बघा. लिंक असेल तर लिंकवर क्लिक करा आणि प्रोडक्ट तुम्ही सुद्धा असे ऑर्डर करा. सर्व एकदम छान आहेत.